हरे कृष्णा। तुम सगळ्यांक निगेले नमस्कार। मिगेल नाव अक्षता किशोर। हांव आसूचे UAE। आयचे कथामृत कार्यक्रमांक हांव तुमका राधा राणीले काणी सांगता। राधा राणी कोण आम सगळ्यांक गोत आसा। तिगेले श्रद्धा, भक्ती, प्रीती ते कृष्ण परमात्मा प्रती कितले दृढ जावन आसा म्हणून आमी हे काणींतू पळोवया। वृंदावनांतू सकळच्या नालतोंडांतू एक सुद्दी कसं नमने भक्ते आमगेल राधा राणी, कसं नमने विश्वासू तिका कृष्ण परमात्माल वैरी म्हणून। त्या खातीर सकळजन मेळून एक दिवस तिगेल भक्ती परीक्षा करचे खातीर एक सन्निवेश तयार करताची। राधा राणीक आपयताची आणि तिका एक मातीचे मटकी दिताची आणि सांगताची, तू यमुना नदी वचून हे मटकीन तू उद्दा भर न्हू तुगेल घरकडतेवर का म्हणून। उद्दा भरची काम भारी सुलभ नवे। जलारी राधा राणीक त्यांनी दिलेले साधारण मटकी नाही, त्या मटकीन तू 100 वोट आशिल्ले। आता खंयचे मटकीन तू 1 वोट असल्यारे आमका उद्दा भरूक साध्य वे। तसल कडेन राधा राणीक त्यांनी दिलेले 100 वोट आशिल्ली मटकी कशी उद्दा भरून हाडतली पळोवया। सदा काल कृष्णोची तिगेल सर्वस्व म्हणून प्रीतीन भक्तीन तिने एक नाम स्मरण करचे। कृष्णा कृष्णा म्हणून केदनाय जप करतर आसूचे। असले कृष्णाल भक्तीन तू बुडोन आशिल राधा राणीक हे वोट आशिल मटकी विषय कसने गोत ना। ती यमुना नदी चमकली, नदीन तू मटकी बुडयली आणि तिगेल प्रत्येक श्वासान तू केदनाय नामस्मरण करच म्हणकेची कृष्णा कृष्णा म्हणून सांगतरी काम करतशी। असल कडेन एक चमत्कार जालो। तिगेल प्रत्येक कृष्णा म्हणून भक्तीन आपयताना त्या मटकीन तो एक वोट भरतर आयले। तशी तिने उद्दा भर न्हू मटकी वयर काडची भितरी सकळ वोट भर न्हू तिका सुलभेन उद्दा काडू जाले। असल नमने अचल विश्वासू राधा राणीक कृष्ण परमात्मा वैला। हे काणीन तू आमका कसं संदेश मेळटा। आम्ही कसने काम करा जलारी तंतु विश्वासू ना जलारी भक्ती ना जलारी आमका त्या चंद रीतीन करू साध्य जायना। ताचे खातीर आम्ही जीवनांतू करखा जलल एकची त्या परमात्माल वैरी संपूर्ण भक्तीनी विश्वास दवरनू आम्ही एक हेज्जे मुखार दवरल्यार पुरो। बाकी ते काम कष्ट असो कितले कठीण जावन असो परमात्मोची आमका साथ दिता आणि छंद रीतीनी चलोन दिता। इतल सांगून हांव मिगेल काणी हांगा समाप्त करता। धन्यवाद। हरे कृष्ण।